नंदुरबार तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायतीचा निकाल लागला असून भाजप पुरस्कृत पॅनलचा वरचष्मा दिसून आला आहे। नंदुरबार तालुक्यातील 75 ग्रामपंचायतीपैकी भाजप पुरस्कृत पॅनलने 41 ग्रामपंचायतीवर विजय मिळवला असून शिंदे गटातील पॅनलने 33 ग्रामपंचायतीवर कब्जा केला आहे तर एक ग्रामपंचायतीवर अपक्ष सदस्य निवडून आले आहेत। नंदुरबारमधील निकालामध्ये भाजप पुरस्कृत ग्रामपंचायती जास्त जिंकल्या आहेत। भाजप आमच्यापुढे निवडणूक लढू शकत नाही। भाजपचा विजय आदिवासी विकास खात्यामुळे झाला असल्याचा आरोप माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केला आहे। मतदारांना प्रलोभन देऊन आदिवासी खात्यातून विविध प्रकारच्या वस्तू वाटप करून या ग्रामपंचायती जिंकल्या आहेत। डॉक्टर विजयकुमार गावित यांना मंत्रिपद मिळालेने हे चित्र आहे, नाहीतर आमच्या ग्रामपंचायती जास्त राहिल्या असत्या, असे मत शिंदे गटाचे प्रमुख व माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी व्यक्त केले आहे। ग्रामपंचायतीच्या नंदुरबार व नवापूर विधानसभा मतदारसंघाच्या काही निवडणुकीचे निकाल आज स्पष्ट झालेले आहेत। ग्रामपंचायत या आपण पक्षीय पातळीवरती लढत नाही, सर्वसामान्य कार्यकर्तेच हे ग्रामपंचायतीच्या निवडणुका लढत असतात। कधी कोणत्या गटात भाजपाचा कोणी असेल तर तिथं शिवसेनेचा भी असतो, कधी काँग्रेसचा भी असतो, पण त्यांचे संमिश्र असं ते राजकारणाचं वलय असतं। आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे माझ्या समोर बसलेला उमदचाच, जो अधिकृत शिवसेनेच्याकडनं लढला त्याच्या विरुद्ध अपक्ष म्हणून निवडून आला, परंतु हाही आमचाच आहे। आणि त्याच्यामुळे एकंदरीत संख्या जर बघितली तर 75 ग्रामपंचायतीचे निकाल लागले आहेत किंवा निवडणूक झाली आहे। सर्व पक्षांची तुम्ही जेव्हा बेरीज मारणार तेव्हा मात्र 80 बेरीज होऊन जाईल 75 ऐवजी, कारण कोणीही कोणालाही स्वतःकडे मोजत राहील अशी परिस्थिती आहे। आणि अशा वेळेला सत्य जनतेसमोर आलं पाहिजे असं मला तरी वाटतं। जे निकाल आतापर्यंत आलेले आहेत त्याच्यामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झाल्यानंतर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा एक गट स्थापन झाला आणि त्या गटाने निवडणुका लढली। आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या शिवसेनेच्या गटाच्या 33 ग्रामपंचायतीवरती पूर्ण बहुमत आहे। सरपंच आणि ते सगळे ग्रामपंचायतीचे सदस्य हे 33 निवडून आले आहेत। भारतीय जनता पक्षाचे 39 निवडून आले आहेत। भारतीय जनता पक्षाच्या पेक्षा आदिवासी विकास विभागाचे निवडून आलेले आहेत असं म्हणणारा मी आहे, कारण भारतीय जनता पक्ष आमच्या समोर निवडणूक लढतच नाही। आताही सुदैवानं आदरणीय विजयकुमार गावित साहेब आदिवासी खात्याचे मंत्री झाले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी बकऱ्या गायी कोंबड्या यांच्या योजनांचे फॉर्म शिक्के मारून मारून वाटले गावामध्ये आणि दाखवलं की आम्हाला मतं द्या, आमची ग्रामपंचायत निवडून आणा तर आम्ही तुम्हाला योजनेचा लाभ देऊ, कारण आता आदिवासी खातं आमच्या जवळ आहे। पूर्वी सुद्धा 2004 ते 2009 पर्यंत आदिवासी खातं विजयकुमार गावित साहेबाकडेच होतं आणि त्यावेळेला सुद्धा राष्ट्रवादीच्या ग्रामपंचायती फार मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आलेल्या होत्या, त्या पण आदिवासी खात्याच्या मुळेच निवडून आल्या होत्या, ही वस्तुस्थिती आहे।